हाय फ्रेंड, आई एम राकेश पाटिल। टुडे डिस्कसिंग अबाउट टाइप ऑफ एयर पोल्यूटेंट। एयर पोल्यूटेंट फर्स्ट इज सल्फर डाइऑक्साइड। सल्फर डाइऑक्साइड, द सोर्स ऑफ सल्फर डाइऑक्साइड इज फैक्ट्रीज, कोल एंड मिनरल ऑयल यूज एज अ फ्यूल। की सल्फर डाइऑक्साइड हा एयर पोल्यूटेंट, त्याचा सोर्स आहे फॅक्टरीज। सोर्स म्हणजे कुठल्या माध्यमातून किंवा कुठल्या ठिकाणाहून हा आपल्या एअरमध्ये मिसळतो। फॅक्टरीज किंवा कोल अँड मिनरल ऑइल यूज्ड ॲज अ फ्युएल। कोळसा किंवा मिनरल ऑइल्स हे आपण फ्युएल म्हणून यूज करतो, इंधन म्हणून वापर करतो, त्याच्यातून सल्फर डायऑक्साईड हा आपल्या हवेमध्ये मिसळत असतो। त्याचे इफेक्ट काय आहेत? तर फर्स्ट इज इरिटेशन ऑफ आय, सेकंड रिस्पायरेटरी ट्रॅक्ट, प्रॉब्लेम क्रिएटिंग इन टू रिस्पायरेटरी ट्रॅक्ट, थर्ड इज एक्सेस म्युकस, फिफ्थ कफ अँड प्रॉब्लेम फॉर ब्रीदिंग। फर्स्ट काय आहे? इरिटेशन ऑफ आय की डोळ्यांमध्ये जडजड होते। रिस्पायरेटरी ट्रॅकमध्ये श्वास नलिकेमध्ये आपल्याला श्वास घेण्यासाठी त्रास होतो। एक्सेस म्युकस, कफ अँड प्रॉब्लेम फॉर ब्रीदिंग। लिव्हिंग थिंग्सला ब्रीदिंग श्वास घेण्यासाठी त्रास होतो। सेकंड आहे कार्बन मोनॉक्साईड, सोर्स ऑफ कार्बन मोनॉक्साईड, व्हेकल्स अँड इंडस्ट्रीज। तर कार्बन मोनॉक्साईडचे सोर्स आहेत वाहने किंवा इंडस्ट्री, उद्योग, मोठमोठाले उद्योग असतात, त्या कारखाने असतात, कारखान्यांमधनं कार्बन मोनॉक्साईड हा आपल्या हवेमध्ये स्प्रेड होतो। इफेक्ट आहेत लोअर ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी इन द ब्लड ऑफ लिव्हिंग थिंग्स। की कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या लिव्हिंग थिंगच्या ब्लडमध्ये जी ऑक्सिजनची कॅपॅसिटी असते ती कमी होते। नेक्स्ट इज थर्ड पोल्युटंट इज ऑक्साईड ऑफ नायट्रोजन। सोर्स व्हेकल स्मोक, की गाड्यांच्या धुरामधनं ऑक्साईड ऑफ नायट्रोजन हे स्प्रेड होत असतात। इफेक्ट इरिटेशन्स ऑफ रिस्पायरेटरी ट्रॅक्ट अँड इरिटेशन ऑफ लंग्स, की श्वास नलिकेमध्ये जाड जाड होते किंवा आपले लंग्स असतात त्याच्यामध्ये इरिटेशन होतं। फोर्थ आहे पेस्टिसाइड्स, द सोर्स ऑफ पेस्टिसाइड्स इज केमिकल इंडस्ट्री अँड यूज ऑफ पेस्टिसाइड्स इन अवर ॲग्रिकल्चर पर्पज, किंवा आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये आपण पेस्टिसाईड्सचा वापर करतो। इफेक्ट ऑफ पेस्टिसाइड्स, फर्स्ट इज द मेंटल वीकनेस, सेकंड प्रॉब्लेम फॉर रिस्पायरेशन अँड थर्ड इज डेथ ड्यू टू प्रोलॉंगेड एक्सपोज। की पेस्टिसाइड्समुळे मेंटल वीकनेस येऊ शकते, रिस्पायरेशन घेण्यासाठी प्रॉब्लेम होतात, आणि जास्तच वापर जर केला किंवा जास्त त्याच्या संपर्काशी आलो तर आपली डेथ होऊ शकते। फिफ्थ इज मिथेन। मिथेन, सोर्स ऑफ मिथेन इज इंडस्ट्रीयल लिकेज। की इंडस्ट्री, मोठमोठ्या कारखाने असतात, त्याच्यामध्ये काहीतरी लिकेज झाला तर इंडस्ट्रीयल लिकेजमधून मिथेन गॅस हा स्प्रेड होऊ शकतो। त्याचे इफेक्ट आहेत पॉयझनिंग, फर्स्ट इज कॅन्सर, थर्ड इज अस्थमा अँड फोर्थ इज रिस्पायरेटरी डिसेस। की पॉयझनिंग होऊन माणसाची डेथ होऊ शकते। स्किन्स कॅन्सर आपल्याला मिथेन एअर पोल्युटंटमुळे आपल्याला उद्भवू शकतो। थर्ड इज अस्थमा अँड फोर्थ इज रिस्पायरेटरी डिसेस, वेरियस टाईप ऑफ रिस्पायरेटरी डिसेस आर क्रिएटेड। नेक्स्ट टॉपिक इज इफेक्ट ऑफ एअर पोल्युशन ऑन अ प्लांट अँड ॲनिमल्स।
द इफेक्ट ऑन प्लांट. इफेक्ट ऑन प्लांट, फर्स्ट इज स्टोमाटा गेट क्लोज. एयर पोल्युशन जास्त झाल्यामुळे स्टोमाटा हे प्लांटचे स्टोमाटा हे क्लोज होतात. तर स्टोमाटा म्हणजे काय? द स्टोमाटा, जसं की आपल्याला श्वास घेण्यासाठी आपलं नाक असतं ना मानवाला, तसंच श्वास घेण्यासाठी जे प्लांट असतं, प्लांटला श्वास घेण्याचं जे एक अवयव आहे ते मीन्स स्टोमाटा. की लीफच्या वरती स्मॉल पोअर असतात आणि ते पोअर म्हणजेच स्टोमाटा, आणि त्याच्याद्वारे ते गॅसेस एक्सचेंज करतो. तर एअर पोल्युशन जास्त झाल्यामुळे की प्लांटवर काय इफेक्ट होऊ शकतो, की त्याचे जे स्टोमाटा असतात ते क्लोज होतात, की ते स्टोमाटा हे बंद होतात. सेकंड इज स्लोइंग डाऊन ऑफ रेट ऑफ फोटोसिंथेसिस. व्हॉट इज मीन बाय फोटोसिंथेसिस? तुमच्या मनात क्वेश्चन आला असेल की फोटोसिंथेसिस काय. तर फोटोसिंथेसिस, जसं आपल्याला अन्न लागतं जेवणासाठी, आपल्याला जगण्यासाठी जसं अन्न लागतं, तसं फोटोसिंथेसिस म्हणजे की झाड आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. त्याच्या द प्लांट इज मेक ओन फूड. द प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ऑफ फूड, की जे प्लांट जे त्याच्या अन्न तयार करतं त्या प्रोसेसला फोटोसिंथेसिस असं म्हणतात. फोर्थ इज ग्रोथ ऑफ प्लांट रिटार्डेट. की एअर पोल्युशन जास्त झाल्यामुळे, जी ग्रोथ असते प्लांटची ती थांबते. देन फिफ्थ इज, देन सेकंड इज इफेक्ट ऑन ॲनिमल्स. की एअर पोल्युशन जास्त झाल्यामुळे ॲनिमल्सला काय प्रॉब्लेम येतात? फर्स्ट इज प्रॉब्लेम आर केअरिंग फॉर रिस्पायरेशन. सर्वात मोस्ट प्रॉब्लेम ऑर डेंजरस प्रॉब्लेम फॉर ॲनिमल ड्यू टू एअर पोल्युशन, की एअर पोल्युशनामुळे सर्वात मोठा जो इफेक्ट असेल तो रिस्पायरेशनसाठी येतो. की आपल्याला श्वास घेण्यासाठी हवेची गरज असते, म्हणजे हवेमधला ऑक्सिजन आपण घेतो, आणि जर हवेमध्ये ऑक्सिजनचं कमी प्रमाण राहिलं तर आपल्याला श्वास घेण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात. पोल्युटेड डेड आपल्या शरीरामध्ये जाते आणि व्हेरियस डिसेस आपल्याला होऊ शकतात. सेकंड इज इरिटेशन ऑफ आय. की डोळ्यांना जड जड होते, डोळे आग मारतात, आणि रिस्पायरेटरी डिसेस, की आपल्याला श्वास घेण्याचे काही आजार असतात, ॲज लाईक अस्थमा वगैरे, ते आपल्याला होऊ शकतात. नेक्स्ट पॉईंट इज डिप्लेशन इन ओझन लेअर. ओझन लेअर काय? ओझन लेअर इज अ लेअर इज प्रेझेंट बिलो द स्ट्रॅटोस्फिअर. स्ट्रॅटोस्फिअर स्थितांबर. स्ट्रॅटोस्फिअर एक ॲटमॉस्फिअरचा भाग आहे. अँड ओझन लेअर इज प्रेझेंट बिलो द स्ट्रॅटोस्फिअर ॲट द हाईट ऑफ 48 किलोमीटर फ्रॉम द अर्थ सर्फेस. आपल्या जमिनीच्या भूतलापासून 48 किलोमीटर अंतरावर आपला ओझन लेअर हा प्रेझेंट आहे. तो ओझन लेअर काय आहे? ओझन लेअर इज अ प्रोटेक्टिव कवरिंग टू द अवर अर्थ. की एक प्रोटेक्टिव कवरिंग आहे. की ह्या लेअरचं फंक्शन काय आहे? दिस लेअर प्रोटेक्ट टू लिव्हिंग वर्ल्ड ऑफ द अर्थ फ्रॉम यूव्ही रे रेडिएटिंग फ्रॉम द सन. हा लेअर आपल्याला जे काही सूर्यापासनं यूव्ही अल्ट्राव्हायोलेट रे आपल्या जमिनीवर पडणार आहे, त्या अल्ट्राव्हायोलेट रेसपासनं आपल्याला वाचवण्याचं काम करतो, तोच म्हणजे ओझन लेअर. की ज्या सूर्यापासनं आपल्याला जे किरण आपल्या डायरेक्ट अंगावर पडल्यानंतर आपल्याला कॅन्सर होऊ शकतो, अशा भयानक किरणांपासून हा आपलं प्रोटेक्शन करतो, तोच म्हणजे ओझन लेअर. बट नावडे ओझन लेअर इज डिफ्लेक्टेड. पण काही दिवसांपासून
आपला जो हा ओझन लेअर आहे त्याची जी जाळी आहे ती कमी होत चालली आहे आणि कुठे कुठे त्याला छिद्र पडत आहेत, होल्स पडत आहेत. आणि त्याचे काही रिझन्स आहेत, तेच म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट किंवा ग्लोबल वॉर्मिंग. ग्रीन हाऊस इफेक्ट अँड ग्लोबल वॉर्मिंग, आता बघूया आपण ग्रीन हाऊस इफेक्ट अँड ग्लोबल वॉर्मिंग काय आहे. ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमान वाढ. ग्लोबल वॉर्मिंग मीन्स, वॉट इज मीन बाय ग्लोबल वॉर्मिंग? देन द ग्लोबल वॉर्मिंग मीन्स द ग्रीन हाऊस गॅसेस लाईक मिथेन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड अँड सल्फर डायऑक्साईड, दीज गॅसेस आर ट्रॅप्ड हीट एनर्जी अँड इन्क्रीज द ग्लोबल टेम्परेचर इज नोन ॲज ग्लोबल वॉर्मिंग. की जे काही वातावरणामध्ये असणारे मिथेन गॅस किंवा कार्बन डायऑक्साईड गॅस, नायट्रोजन गॅस, सल्फर डायऑक्साईड गॅस, हे गॅस जे काही सूर्यापासून येणारी एनर्जी असते हे धरून ठेवतात, काय ट्रॅप्ड करून ठेवतात. आणि ती ट्रॅप्ड करून ठेवलेली एनर्जी आपल्या पृथ्वीचं तापमान वाढवते आणि तेच तापमान म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग. की पूर्ण असं जबरदस्त हाय लेवलपर्यंत तापमान जातं. की अगोदर आपल्या एरियामध्ये तरी मिनिमम 40 आसपास तापमान राहायचं, पण एवढ्या 2-3 वर्षापासनं, की म्हणजे मॅक्झिमम 40 राहायचं पण एवढ्या 2-3 वर्षापासनं 45 वरती तापमान जायला लागलं आहे. आणि दिवसेंदिवस हे तापमान आपलं वाढत चाललं आहे. तर इफेक्ट आहे ग्रीन हाऊस जे गॅसेस आहेत त्याच्यामुळे आपलं हे ग्लोबल वॉर्मिंगचं टेम्परेचर, जागतिक तापमान वाढ होते. तर ग्लोबल वॉर्मिंगचे काय इफेक्ट होतात किंवा होऊ शकतात, ओके, त्याच्या अगोदर आपण हे पोस्टर आहेत बाजूला हे आपण एक्सप्लेन करू. बघा की बर्निंग फ्युल्स, जे काय इंडस्ट्रीज वगैरे जे काय असतं किंवा जे वातावरणामध्ये एअर पोल्युशन झाल्यामुळे जे काही गॅसेस असतात, सल्फर डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड किंवा कार्बन डायऑक्साईड्स, हे ऑक्साईड्स गॅस जे सूर्यापासून येणारी एनर्जी असते, की एनर्जी इमिटेड सन इज ॲब्झॉर्ब ॲट ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअरमध्ये जे गॅस असतात, ऑक्साईड गॅस, ते सूर्यापासून येणारी एनर्जी हे धरून ठेवतात आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये. आणि ती धरून ठेवलेली एनर्जी रेडिएट होऊ देत नाही लवकर, त्याच्यामुळे आपल्या पृथ्वीचं तापमान वाढतं. तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय इफेक्ट होऊ शकतात किंवा काय इफेक्ट होतात, काय तिचे परिणाम होतात, जागतिक तापमान वाढचे परिणाम काय होतात? फर्स्ट इज चेंजिंग ॲटमॉस्फिअरिक कंडिशन. की आपली जी वातावरणाची जी कंडिशन आहे ती चेंज होऊन जाते. सेकंड, कॉजिंग डिस्टर्बन्स इन ॲग्रिकल्चरल ईल्ड. ॲग्रिकल्चरल ईल्ड असते जे काय आपलं प्रोडक्शन येणार आहे त्याच्यामध्ये डिस्टर्बन्सेस येतात. थर्ड इज इन्क्रीजिंग अ सी लेवल, जे समुद्राची जी पाण्याची पातळी असते ती ग्लोबल वॉर्मिंगमुळे वाढू शकते. बिकॉज की जे ग्लॅसियर असतात किंवा आईसबर्ग असतात ते हाय टेम्परेचरमुळे मेल्ट होतात, ते हाय टेम्परेचरमुळे मेल्ट होतात आणि त्याच्यामुळे आपल्या समुद्राची सी लेवल वाढू शकते. नेक्स्ट टॉपिक इज ॲसिड रेन. वॉट इज मीन बाय ॲसिड रेन? ॲसिड रेन इज ऑक्साईड ऑफ सल्फर अँड नायट्रोजन आर रिलीज इन टू ॲटमॉस्फिअर थ्रू बर्निंग ऑफ कोल्स, टिंबर्स अँड फ्युएल ऑइल्स. दोज ऑक्साईड्स मिक्स विथ रेन वॉटर अँड फॉर्म ॲसिड लाईक सल्फ्युरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड, नायट्रस ॲसिड एक्सेट्रा. दीज ॲसिड्स मिक्स विथ रेन ड्रॉप्स अँड स्नोफ्लेक्स अँड कम डाऊन ॲज अ रेन इज कॉल्ड ॲज ॲसिड रेन. बघा इकडच्या समोरच्या पिक्चर फोटो दिलेला आहे त्याच्यामध्ये बघा की ॲसिड रेन काय आहे. की ऑक्साईड्स ऑफ सल्फर नायट्रोजन आर रिलीज
इनटू ॲटमॉस्फिअर. बघा इकडे दिसतं आहे तुम्हाला की फॅक्टरींमधनं धूर निघतो किंवा बर्निंग्स ऑफ फ्युएल्स, ते बघा ती त्याचे ऑक्साईड असतात, ऑक्साईडमध्ये तयार होतं रूपांतर गॅसेसचं, की सल्फर डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड्स. दीस ऑक्साईड्स आर मिक्स की हे बर्निंग ऑफ फ्युल्समुळे जे ऑक्साईड्स की आपल्या पावसाच्या पानात मिक्स होतात, दोज ऑक्साईड्स मिक्स विथ रेन वॉटर अँड फॉर्म ॲसिड लाईक सल्फ्युरिक ॲसिड, नॅचरिक ॲसिड अँड नॅचरस ॲसिड. हे ऑक्साईड पावसाच्या पाण्यामध्ये मिक्स होऊन सल्फ्युरिक ॲसिड, नॅचरिक ॲसिड अँड नायट्रस ॲसिड अशा प्रकारचे ॲसिड की गॅसेस मिक्स होऊन हे ॲसिडचे प्रकार तयार होतात, आणि ते मिक्स झालेले ड्रॉप्स हे आपल्या जमिनीवर पडतात, आणि त्याच्यामुळे मानवी जीवनाला खूप नुकसान होतं. अशा पावसाला ॲसिड रेन असं आपण म्हणू शकतो. इफेक्ट ऑफ ॲसिड रेन की त्याचे परिणाम काय आहेत, की ॲसिड रेन पडल्यामुळे आपल्याला इफेक्ट काय होतो. पहिलं आहे ॲसिडिटी ऑफ सॉइल अँड वॉटर बॉडीज इन्क्रीजेस ड्यू टू द ॲसिड रेन, की जी ॲसिडिटी असते वॉटरची आणि जमिनीची ती वाढते, की ॲसिडिटी ऑफ सॉइल अँड वॉटर बॉडीज इन्क्रीजेस ड्यू टू ॲसिड रेन झाल्यामुळे ॲसिडिटी असते जमिनीची आणि पाण्याची, ॲसिड रेन झाल्यामुळे त्याची ॲसिडिटी वाढते. अँड इट्स हार्मफुल द ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम्स, प्लांट्स अँड एंटायर फॉरेस्ट लाईफ, टोटल इकोसिस्टीम आर ॲडवर्सली अफेक्टेड. की पाण्यामध्ये राहणारे जीवजंतू, जसं की पाण्यामध्ये राहणारे जे वनस्पती असतात, शेवाळ वगैरे, किंवा आपले जे पाण्यामध्ये राहणारे मासे, जसे जे काही ॲनिमल्स, ॲक्वॅटिक ॲनिमल्स, ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम आणि प्लांट, ॲसिडिटी वाढल्यामुळे जे काही ॲक्वॅटिक लाईफ असते ती डॅमेज होऊ शकते. जी इकोसिस्टीम असते, ॲक्वॅटिक इकोसिस्टीम असते, ती पूर्ण अफेक्टेड होते, टोटली अफेक्टेड. देन सेकंड इज इरोजन ऑफ बिल्डिंग्स, बस्ट हिस्टोरिकल माउंटेन्स, ब्रीज मेटल आयडल्स, फायर फिनेसेस एक्सेट्रा ऑकर्स ड्यू टू ॲसिड रेन. की ॲसिड रेनमुळे काय काय होऊ शकतं, की इरोजन ऑफ बिल्डिंगचं इरोजन होऊ शकतं, आणि आपले जे काही हिस्टोरिकल माउंटेन असतात, की त्याच्यामुळे त्याच्यावर ॲसिड रेन पडल्यामुळे त्याचं इरोजन होऊ शकतं, किंवा ते चेंजेस ऑफ, जसं की आपलं ताजमहल आहे, ताजमहल हा संगमरवरी दगडाने बनवलेला गेला आहे, आणि त्याच्यावर काही आपल्याला बघितलं असेल की तो दगड एकदम पांढरा शुभ्र असतो, आणि काही दिवसानंतर त्याच्यावर असे पिवळे पिवळे चट्टे बघायला भेटले ते, की ते कशामुळे होत आहे, की ॲसिड रेनचा काहीतरी ड्रॉप पडला असेल आणि त्याच्यामुळे ते कलर चेंजेस आलेले आहेत. ब्रिजेस मेटल, जे काही मेटलचे पुतळे वगैरे असतात, की त्याच्यावर जे ॲसिड रेन झाला तर त्याला गंज वगैरे लागतो आणि ते इरोजन होतं, हे फक्त ॲसिड रेनमुळे होतं. थर्ड आहे हेवी मेटल लाईक मर्क्युरी अँड कॅडमियम आर ॲब्सॉर्ब्ड अप बाय प्लांट अँड देअर बाय एंटायर द फूड चेन इनडायरेक्टली ड्यू टू द ॲसिड रेन. की ॲसिड रेनमुळे जे काय हेवी मेटल लाईक मर्क्युरी आणि कॅडमियम असतं, हे प्लांट, आपले जे प्लांट असतात ते मॅक्झिमम अमाऊंटमध्ये ॲब्सॉर्ब करतात, आणि ते आपल्या फूड चेनमध्ये इनडायरेक्टली ॲड होतं, आणि त्याच्यामुळे आपल्याला इनडायरेक्टली ॲड होतं, कारण की ॲसिड रेनमुळे, की ॲसिड रेन पडतो आणि त्याच्यामुळे जे काही ॲसिड असतात त्याच्यामध्ये असलेला मर्क्युरी किंवा कॅडमियम हे जे हेवी मेटल्स आहेत, हे आपल्या प्लांटच्या मुळांजवळ जातात आणि प्लांटला ॲब्सॉर्ब करतात. ॲब्सॉर्ब केल्यानंतर फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये ते जे अन्न तयार केलं जातं त्या अन्नामध्ये येतात, आणि झाडापासून जे अन्न भेटतं ते आपण घेतो, म्हणजे त्या फूड चेनमध्ये इनडायरेक्टली ते ॲड होतात ड्यू टू ॲसिड रेन. फोर्थ इज ड्यू टू ॲसिडिफिकेशन ऑफ वॉटर इन वॉटर बॉडीज लाईक
पाइप्स, लीचिंग ऑफ मेटल्स एंड प्लास्टिक मटेरियल ऑकर इन वॉटर एंड देयर बाय सीरियसली हेल्थ प्रॉब्लम अराइज. कि एसिड रेन, एसिड जी रेंज असते ॲसिडिफिकेशनची वॉटरची, ती वाढल्यानंतर जे काही आपण वॉटर बॉडी आपल्या पाईप्स वगैरे त्याच्यामधून जे काही घेऊन जातो आणि ते मेटलचे पाईप पाईप असतात किंवा प्लास्टिकचे पाईप असतात, ते ॲसिड जास्त ॲसिड असलेलं जे वॉटर त्या पाईपमधनं गेल्यानंतर की त्याचं ते काही इरोजन होतं, मग त्याचे जे बारीक पार्टिकल्स वगैरे असतात ते आपल्या पाण्यामध्ये वाहून येतात आणि आपण ते पाणी पिल्यामुळे आपल्याला जे काही हेल्थचे प्रॉब्लेम अराईज होतात ते आपल्याला खूप प्रमाणात अराईज होऊ शकतात. देन नेक्स्ट इज प्रिव्हेंट मेजर ऑफ एअर पोल्युशन. की आपण एअर पोल्युशन व्हायला नको त्याच्यासाठी आपण काय उपाय करू शकतो किंवा काय बंधनकारक उपाय आपण त्याच्यावर करू शकतो, तर फर्स्ट आहे स्मोक इमर्जिंग फ्रॉम फॅक्टरीज कंटेन हार्मफुल पार्टिकल्स. की जो काय स्मोक निघतो फॅक्टरीजमधनं त्याच्यामध्ये खूप हार्मफुल पार्टिकल्स हे कंटेन असतात, तर मग त्याच्यासाठी काय करायला हवं की जे पोल्युशन कंट्रोलिंग मशीन आहेत, जे पोल्युशन कंट्रोलिंग मशीन असतात ते आपण म्हणजे त्या फॅक्टरीवाल्यांनी वापरणं गरजेचं आहे, ॲज लाईक फिल्टर्स, ॲरेस्टर्स एक्झाम्पल. देन सेकंड इज प्रॉपर डिस्पोजल ऑफ स्टिंकिंग वेस्ट जनरेट इन सिटीज. की जे डिपोजिशन ऑफ वेस्ट असतं, जे काय कचरा घनकचरा वगैरे असतो तो एकदम असं व्यवस्थित प्रकारे त्याचं डिकम्पोजिशन वगैरे केलं पाहिजे. की काही सिटींमध्ये असं होतं की जो काही कचरा असतो तो एका ठिकाणी घेऊन जाऊन त्याला जाळून टाकला जातो, एकत्र कचरा जाळला जातो, जसं इलेक्ट्रिकल वेस्ट किंवा प्लास्टिक वेस्टेज जे असतं ते सगळं प्रकारचं वेस्टेज एकाच ठिकाणी घेऊन जाळलं जातं आणि त्याच्यामुळे खूप व्हेरियस प्रकारचे गॅसेस हे रिमूव्ह होतात आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर एअर पोल्युशन होऊ शकतं. तर त्याच्यासाठी जे काही सिटीजमध्ये जे वेस्ट असतं, कचरा असतो, तो एकदम अशा प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने डिस्पोजल की डिकम्पोजिशन झालं पाहिजे. थर्ड इज कंट्रोल ऑन ॲटोमिक टेस्टेस अँड केमिकल वेपन्स. की जे काय आपल्या ॲटोमिक टेस्ट असतात की आणि केमिकल जे वेपन आहे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात कंट्रोल केला गेला पाहिजे. फोर्थ आहे कंट्रोल ऑर बॅन ओवर CFC प्रोडक्शन. व्हॉट इज मीन बाय CFC? CFC इज द क्लोरोफ्लोरोकार्बन. हा एक गॅस आहे क्लोरोफ्लोरोकार्बन, खूप हजार्डस गॅस आहे. की त्याचं जे प्रोडक्शन आहे त्याच्यावर बॅन केला पाहिजे, एकदम कंट्रोल, एकदम बंधनकारक कंट्रोल केला गेला किंवा बॅन त्याच्यावर झालाच पाहिजे.